घरच्या घरी बिना उसाचा रस प्यायचा आहे ह्या रखरखत्या उन्हासाठी। चला तर या आपल्या परब किचन मध्ये। आता घ्यायची गरज नाही, हे बघा पुदिना घालून घेते, त्याच्यानंतर हे आपलं गूळ, त्याच्यानंतर ह्या मीठ, गाळणी नको तर हातावर बिये पडतील। हे बघा ही आयडिया तर सगळ्यांकाच माहिती आहे, लिंबूचा रस असो गाळायचो। झाले बिये हातातले फेकून देऊया, हे बघा, आणि हे बर्फाचे तुकडे। चला हो बघा, आता आपला उसाचा ज्यूस तयार आहे। रंगावरनं तर तसाच वाटतोय, जरा पुदिन्याची पानं मी जास्तच टाकली, मला खूप आवडतात। असा वाटता की हो ऊसाचाच रस हा, पण हात तसो या रखरखत्या उन्हात जर तुमका उसाचा रस घरच्या घरी पिवचा तर आपल्या परब किचनवर पूर्ण व्हिडिओ सविस्तर असा